कविताताई आपल्यासोबत आपल्या स्वयंपाकघरात आलेले आहेत आणि आता त्या आपल्यासाठी पदार्थ करणार आहेत. तुम्ही तयार आहात का? हो सर. काय या पदार्थाचं नाव आहे? आपण आज बनवतोय मशरूम कॅरेट ऍपल सूप. लागणारं साहित्य पाहूया मग आपण कृती करूया. चालेल. मशरूम, ऍपल, कॅरेट, त्याच्यामध्ये आपण बीट पण घेतोय थोडासा कलर येण्यासाठी. बटर आहे, कापलेला कांदा, याच्यामध्ये मिक्स हर्ब्स आहेत, हे फ्रेश क्रीम, लिंबू, आलं लसूणची पेस्ट, काळी मिरी पावडर आणि मीठ. काय घालायचं त्याच्यात? पॅन मध्ये थोडंसं बटर घालूया आधी. मला 1 स्पून लागेल सर. घ्या. बटर मेल्ट होईपर्यंत आपण गप्पा मारूया. हो चालेल सर. आता तुम्ही सध्या नाशिक मध्ये राहताय? हो. आणि तिथे तुम्ही क्लासेस घेता? हो. किती महिने झाले तुम्ही हे क्लासेस सुरू करून? माझे सर मला 4 वर्ष झाले. मी आधी पुण्यात पण क्लासेस घ्यायचे, तिथे जॉब आणि क्लासेस दोन्ही करायचे. पण आता नाशिक मध्ये आल्यापासून मी फुल टाइम कुकिंगचे क्लासेस घेते. वा वा. बटर मेल्ट झालेलं आहे. पुढे? हो सर. आता याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घ्या. आलं लसूण पेस्ट सर थोडंसं आपण जर फ्लेवर येण्यासाठी फक्त आपण टाकतोय. आपण कांदा कापलेला, यामध्ये कोणाला जर वाटत असेल कांदा नाही टाकायचा तर टाकला नाही तरी चालेल. पुढे आता आपण त्यामध्ये जे आहे आपले सगळे गाजर. बरं, गाजर वाफवून घेतलंय का? नाही, वाफवलं नाहीये कारण ते लगेच शिजून जाईल. ठीक आहे, कच्चाच आहे. हो. मला वाटतं मशरूम वाफवून घेतलाय का? हो, मशरूम आणि आपण जो बीट आणि ऍपल आहे थोडंसं किंचित वाफवले, म्हणजे जास्त वेळ नाही, फक्त एक वाफ येईपर्यंत. बरं, मी आता एक चोरून ऍपलची फोड घातली, ती आंबूस का लागली? थोडंसं विनेगर आहे सर त्यामध्ये, कारण ते ब्लॅक पडू नये म्हणून. करेक्ट. परतून आपण घेतलं. आता पुढे आता बाकीचे जे व्हेजिटेबल्स आहेत ते सगळे आपण घालूया. वाफवलेले मशरूम, बीट, ऍपल्स. आता आपण चांगल्याला स्टर करून घेऊया. ठीक. वा वा वा. झाकण ठेवायचं का आपल्याला? हो सर, थोड्या वेळ झाकण ठेवूया. आणि त्याला वाफ आली की थोडंसं आपण जस्ट वाफ घेऊन दे त्याला. बरं. वाफ आल्यानंतर पुढे काय करायचं? नंतर आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करणार आहे ते आणि परत एकदा त्याला बॉईल करणार आहे.